तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की टॅग्स इन HTML. पहिलं जे आपलं बिल्डिंग ब्लॉक आहे टॅग्स ते पाहिलं. त्याच्यानंतर नेक्स्ट बिल्डिंग ब्लॉक आहे ॲट्रिब्यूट्स. ठीक आहे, तर ॲट्रिब्यूट्स इन HTML जसं की तुम्हाला बिल्डिंग ब्लॉकच्याच व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की ॲट्रिब्यूट म्हणजे काय असतं. ॲट्रिब्यूट टेल्स एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन अबाउट दी इलिमेंट. म्हणजे इलिमेंटबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगायचे काम कोण करतं, तर ॲट्रिब्यूट करतं. म्हणजे त्याचा कलर काय असेल, हाईट काय असेल, विड्थ काय असेल, हे आपण कशामध्ये स्पेसिफाय करतो, तर त्या टॅगचं जे काय ॲट्रिब्यूट असेल त्या ॲट्रिब्यूटमध्ये. आणि ॲट्रिब्यूट कुठे अप्लाय केलं जातं, तर स्टार्ट टॅगवरती. जसं की आपण टॅगच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की दोन टाईपचे टॅग असतात, सिंग्युलर आणि पेअर्ड. पेअर्ड टॅगमध्ये जो काय ओपनिंग टॅग असतो त्या ओपनिंग टॅगवरती आपण काय करतो, ॲट्रिब्यूट अप्लाय करतो. तर ॲट्रिब्यूट हॅज अ नेम आणि ॲट्रिब्यूट हॅज अ व्हॅल्यू. ॲट्रिब्यूटला दोन गोष्टी असतात, एक असतं त्याचं नाव आणि दुसरी असते व्हॅल्यू. म्हणजे आपल्याला काय चेंज करायचं आहे आणि कशा पद्धतीनं चेंज करायचं आहे, ॲट्रिब्यूट नेम आणि व्हॅल्यू. तर डिटेलमध्ये बघूया ॲट्रिब्यूट म्हणजे काय असतं. तर HTML ॲट्रिब्यूट्स आर स्पेशल वर्ड्स विच प्रोव्हाइड्स द ॲडिशनल इन्फॉर्मेशन अबाउट दी एलिमेंट्स. त्या एलिमेंटबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन, ॲडिशनल इन्फॉर्मेशन सांगायचं काम कोण करते, तर ॲट्रिब्यूट्स करते. सपोज एखादी इमेज आपण ॲड केली आपल्या वेबपेजवरती, तर त्याची हाईट काय असेल, त्याची विड्थ काय असेल, त्याचा सोर्स काय, म्हणजे जे एखादी फाईल आहे ती कुठून तुम्ही ती इमेज लोड करताय त्याचं म्हणजे URL आपण त्याच्यामध्ये प्रोव्हाइड करतो, किंवा एखादा अल्टरनेट नेम प्रोव्हाइड करतो. जर ती इमेज नाही लोड झाली तर त्यासाठी अल्ट नावाचा ॲट्रिब्यूट आहे. तर हे ॲट्रिब्यूट काय करते, त्या इमेजबद्दल इन्फॉर्मेशन सांगते. ती जी इमेज ॲड करायला तुम्ही IMG टॅगचा वापर करून त्याच्याबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगतात. हाईट काय असेल, विड्थ काय असेल, तर ते म्हणजेच काय झाले, ॲट्रिब्यूट्स इन HTML. सिम्पली वी कॅन से ॲट्रिब्यूट्स आर दी मॉडिफायर ऑफ दी HTML एलिमेंट. म्हणजे जे आपण कंटेंट डिस्प्ले करतो आपल्या ब्राउझरवरती, तर त्याला मॉडिफाय करण्यासाठी, सपोज त्याचा कलर चेंज करायचा आहे आपल्याला, त्याची हाईट चेंज करायची आहे, त्याची विड्थ चेंज करायची आहे, ते म्हणजे काय झाले, मॉडिफायर. मॉडिफाय कंटेंट आपले मॉडिफाय करण्याचं काम कोण करतं, तर ॲट्रिब्यूट्स करतात. इच एलिमेंट ऑर टॅग कॅन हॅव ॲट्रिब्यूट. ॲट्रिब्यूट काही जे टॅग्स आहेत आपल्याला याच्यामध्ये यूज केलेले, आपण जे HTMLमध्ये यूज करतो त्या प्रत्येक टॅगचे काही ना काही ॲट्रिब्यूट आपण यूज करतो. म्हणजे त्याच्यावरती काहीतरी फंक्शनॅलिटी परफॉर्म करण्यासाठी आपण काही टॅग्स अप्लाय करतो, तर त्याला ॲट्रिब्यूट्स असते. ते काय करते, तर त्याचं बिहेवियर जे आहे, म्हणजे कशा पद्धतीनं दिसेल, कशा पद्धतीनं फंक्शनॅलिटी परफॉर्म करेल, आपला आउटपुट कसं असेल, कंटेंट कसे ब्राउझरवर डिस्प्ले होतील, ह्या सगळ्या गोष्टी सांगायचं काम करते. ॲट्रिब्यूट शुड ऑलवेज बी अप्लाइड विथ अ स्टार्ट टॅग. मी जसं अगोदर सांगितलं की जो आपला ओपनिंग टॅग असतो त्या ओपनिंग टॅगवरती आपल्याला ॲट्रिब्यूट अप्लाय करावं लागतं. द ॲट्रिब्यूट शुड ऑलवेज बी अप्लाइड विथ इट्स नेम अँड इट्स व्हॅल्यू. म्हणजे काय चेंज करायचं आहे, सपोज स्टाईल चेंज करायची आहे, त्याचा कलर काय असेल, हाईट काय असेल, विड्थ काय असेल, किंवा हाईट हे काय झालं, तर त्याची ॲट्रिब्यूट नेम झालं, आणि त्याची जे काय पिक्सेलमध्ये आपण व्हॅल्यू देणार आहे ते म्हणजे त्याची व्हॅल्यू. सपोज कलर चेंज करायचा आहे, स्टाईल कलर रेड, जर कलर रेड काय झाले, त्याची व्हॅल्यू झाली, आणि स्टाईल काय झालं, ॲट्रिब्यूट झालं. सपोज काय करायचं, एखादा सोर्स प्रोव्हाइड करायचा, एखादा व्हिडिओ ॲड करायचा वेबपेजवरती, तर SRC इज इक्वल टू डबल कोटमध्ये त्याचा URL आपण देतो, म्हणजे ते काय झालं तुमचं, तर SRC हे ॲट्रिब्यूट नेम झालं, आणि त्याच्यामध्ये जे काय URL दिलं ते झाली ॲट्रिब्यूट व्हॅल्यू. द ॲट्रिब्यूट नेम अँड व्हॅल्यू आर केस सेन्सिटिव्ह अँड इट इज रिकमेंडेड बाय W3C. जसं की आपण काय म्हटलं की HTML इज अ केस इनसेन्सिटिव्ह. म्हणजे कॅपिटलमध्ये लिहा किंवा स्मॉलमध्ये लिहा, दोन्ही सेमच कन्सिडर केलं जातं आहे. पण ॲट्रिब्यूट जे काय आपल्याला दिले ते ॲट्रिब्यूट आपल्याला काय करावं लागते, तर लोअर केसमध्येच कंपल्सरी लिहावे लागतात, आणि ज्या पद्धतीने दिलेत आहे असे यूज करावे लागतात. आपण ते चेंज करू शकत नाही. जरी आपली HTML ही केस इनसेन्सिटिव्ह लँग्वेज असेल, केस नॉट सेन्सिटिव्ह लँग्वेज असेल, तरी त्याच्यामध्ये जे ॲट्रिब्यूट आपण वापरतो ते केस सेन्सिटिव्ह आहेत, आणि W3Cने ते रिकमेंड केले, त्यामुळे आपल्याला ते कंपल्सरी लोअर केसमध्ये लिहावे लागते, ते चेंज करू शकत नाही. You can add multiple attributes in one HTML element but need to give a space between two attributes. म्हणजे एखादी इमेज ॲड केली, त्याला हाईट पण देऊ शकतो, त्याला विड्थ पण देऊ शकतो, त्याला सोर्स पण देऊ शकतो, त्याला अल्टरनेट नेम पण देऊ शकतो. म्हणजे एका एलिमेंटवरती आपण किंवा एका टॅगवरती आपण मल्टिपल ॲट्रिब्यूट अप्लाय करू शकतो. एखादा सपोज पॅराग्राफ असेल, पॅराग्राफची हाईट चेंज करायची आहे, तर हाईट हे एक ॲट्रिब्यूट झालं तुमचं. त्यासोबत तुम्हाला त्याचा कलर पण चेंज करायचा आहे, कलर हे दुसरं ॲट्रिब्यूट झालं. म्हणजे मल्टिपल ॲट्रिब्यूट काय करू शकतो, आपण अप्लाय करू शकतो. ते पुढे एक्झाम्पलमध्ये पाहणार आहे. मग त्याचा सिंटॅक्स कसा आहे ऑलरेडी आपण पाहिला आहे. एलिमेंट म्हणजे तुमचं HTMLचं जे काय टॅग नेम आहे ते ओपनिंग टॅग, त्याच्यानंतर ॲट्रिब्यूटचं जे काय नाव असेल ते काय चेंज करायचं आहे इज इक्वल टू डबल कोटमध्ये जी व्हॅल्यू असेल ते, म्हणजे ॲट्रिब्यूट हॅज अ नेम अँड ॲट्रिब्यूट हॅज अ व्हॅल्यू. आणि जे काय कंटेंट आहे ज्याच्यावरती तुम्हाला ते फॉर्मॅटिंग करायचं आहे किंवा ते ॲट्रिब्यूट अप्लाय करायचं आहे ते म्हणजे झाले तुमचे
कंटेंट आणि शेवटी तुमचा जो टॅग आहे तो टॅग क्लोज करावा लागतो. एक एक्झाम्पल बघूया. ठीक आहे, तर काय केलं आपण H1 हा टॅग घेतला. H1 हा हेडिंग टॅग आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलं दिस इज स्टाईल ॲट्रिब्यूट एक्झाम्पल. म्हणजे तुमचं हेडिंग टॅग आहे टोटल H1 to H6 पर्यंत ते आपण पुढे हेडिंग टॅगमध्ये पाहणार आहे. तर हेडिंग टॅगमधला H1 हा एक हेडिंग टॅग आहे, तो तुमचं जे काय कंटेंट आहे ते ॲज अ हेडिंग म्हणून कन्सिडर करतो आणि H1 to H6 जी व्हॅल्यू आपण त्याला दिली जो टॅग वापरला आहे त्याच्यानुसार त्याच्यावरती प्रॉपर्टी ॲप्लाय केली जाईल आणि त्याच्यानुसार तो टेक्स्ट फॉर्मॅट केला जाईल. त्याच्यानंतर नेक्स्ट 2 पी टॅग वापरलेत. पी टॅग कशासाठी वापरतो तर पॅराग्राफसाठी. पी टॅग कशासाठी वापरतो पॅराग्राफसाठी. जर एखादा पॅराग्राफ आपल्याला ॲड करायचा असेल आपल्या वेबपेजवरती तर त्यासाठी आपण काय करतो पॅराग्राफ टॅग म्हणजे पी टॅगचा वापर करतो. आता त्याच्यावरती ॲट्रिब्यूट कोणता अप्लाय केलं स्टाईल. ॲट्रिब्यूटचं नाव जे आहे ते काय आहे स्टाईल आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यू आपण पहिल्यांदा हाईट चेंज केली. हाईट किती ठेवली 40 पिक्सल ठेवली. त्याच्यानंतर त्याचा कलर चेंज केला आणि कलर काय केला रेड आणि त्याच्यामध्ये जे कंटेंट आहे ते इट विल ॲड स्टाईल प्रॉपर्टी इन पॅराग्राफ इलिमेंट. जर खाली आउटपुटमध्ये आपण बघितलं तर दिस इज स्टाईल ॲट्रिब्यूट एक्झाम्पल हे पहिले H1 मध्ये प्रिंट झालं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॅराग्राफची 40 पिक्सल आपण हाईट दिली. ते हाईट म्हणजे तुमचे कंटेंट जे आहेत ते वरचे कंटेंट आणि खालचे कंटेंट ह्या दोन्हींच्यामध्ये हाईट तुमची 40 पिक्सलची दिली जाईल. तुमचा पहिला पॅराग्राफ क्लोज झाला. त्याच्यानंतर सेकंड पॅराग्राफ आहे कुठला इट विल चेंज द कलर ऑफ पॅराग्राफ कंटेंट आणि त्याचा कलर काय केला आपण येलो केला. म्हणजे स्टाईल इज इक्वल टू डबल कोटमध्ये कलर येलो. स्टाईल काय आहे ॲट्रिब्यूट नेम आणि कलर येलो काय आहे व्हॅल्यू. तर त्याचा कलर आहे तो येलो कलरमध्ये आपल्याला खाली डिस्प्ले झालेलं बघायला भेटते. तर हे आहे ॲट्रिब्यूट इन HTML. तर ॲट्रिब्यूट म्हणजे काय सांगितलं की ॲट्रिब्यूट काय करतं तर तुमच्या एलिमेंटबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगायचं काम करतं आणि मल्टिपल ॲट्रिब्यूट आपण सिंगल टॅगवरती किंवा सिंगल एलिमेंटवरती ॲप्लाय करू शकतो किंवा मल्टिपल टाईम आपण मल्टिपल टॅग्सवरती पण ॲप्लाय करू शकतो. काही टॅग्स आहेत त्यांचे स्पेसिफिक प्री डिफाईन्ड ॲट्रिब्यूट्स आहेत ते आपण तिथं यूज करतो. सपोज इमेज आहे तर इमेजची हाईट विड्थ जे आहे हे ॲट्रिब्यूट प्री डिफाईन्ड आहेत. ठीक आहे, तर त्या पद्धतीनं आपल्याला मल्टिपल टॅग्सनुसार आपल्याला भरपूर याच्यामध्ये ॲट्रिब्यूट्स अवेलेबल आहेत. ते ॲट्रिब्यूट्स यूज करावे लागतात आणि ॲट्रिब्यूट जे आहेत ते केस सेन्सिटिव्ह आहे. जसे HTMLमध्ये HTMLचे जेवढे काय कंटेंट असतील टॅग्स असतील ते केस इनसेन्सिटिव्ह आहेत, पण आपल्याला ॲट्रिब्यूट हे केस सेन्सिटिव्ह आहेत आणि ॲट्रिब्यूटला एक नाव असतं आणि ॲट्रिब्यूटला एक व्हॅल्यू असतं. तर हे होतं ॲट्रिब्यूट्स इन HTML जे की सेकंड बिल्डिंग ब्लॉक्स. या व्हिडिओपुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.